केंद्रीय मानवाधिकार का टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत केएम टीव्ही मध्ये स्वागत करतो आहे। पाहूया आजची विशेष बातमी। केंद्रीय मानवाधिकार संघटन नवी दिल्लीची जळगाव जिल्हा बैठक संपन्न। पाहूया माहिती सविस्तरपणे। केंद्रीय मानवाधिकार संघटना नवी दिल्लीची जळगाव जिल्हा कार्यकारिणीची बैठक नुकतीच राष्ट्रीय संघटन सचिव श्री शिवचरण उज्जैनकर सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अजय पाटील यांच्या निवासस्थानी नुकतीच संपन्न झाली। या प्रसंगी उज्जैनकर यांनी जिल्हा बैठकीत मागील आढावा घेऊन पुढील नियोजन विषयी मार्गदर्शन केले। प्रसंगी चाळीसगाव येथील प्राध्यापक जगदीश सूर्यवंशी यांची उत्तर महाराष्ट्र महासचिव पदी निवड करून उज्जैनकर यांनी त्यांना नियुक्तीपत्र देऊन गौरविले। तसेच जिल्हा कार्यकारिणीतील उर्वरित पदाधिकाऱ्यांना सुद्धा उज्जैनकर यांनी नियुक्तीपत्र देऊन गौरवले। त्यामध्ये जिल्हा उपाध्यक्ष श्रीमती साधनाताई लोखंडे, जिल्हा सचिव राजकुमार कांकरिया, जिल्हा सहसचिव श्री नंदलाल भुलाने, डॉक्टर प्रशांत बडगुजर यांना उज्जैनकर यांनी नियुक्तीचे पत्र देऊन गौरविले। या प्रसंगी उत्तर महाराष्ट्र संघटक श्री भगवत शेठ राठोड, जळगाव जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अजयकुमार पाटील, मुक्ताईनगर तालुका अध्यक्ष श्री विनायक वाडेकर, जळगाव तालुका अध्यक्ष श्री किशोर पाटील, कार्याध्यक्ष श्री अजयकुमार पाटील आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते। केंद्रीय मानवाधिकार संघटन नवी दिल्लीची बोदवड तालुका कार्यकारिणी नुकतीच राष्ट्रीय संघटन सचिव श्री शिवचरण उज्जैनकर सर यांच्या अध्यक्षतेखाली घोषित करण्यात आली। या प्रसंगी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अजय पाटील, जिल्हा संघटन सचिव प्राध्यापक बीजी माडी, मुक्ताईनगर तालुका अध्यक्ष प्राध्यापक विनायक वाडेकर आदी उपस्थित होते। या प्रसंगी जळगाव जिल्हा कार्यकारिणीमध्ये प्राचार्य एस वराडे यांची जिल्हा सल्लागार म्हणून श्री मनोज लुलये यांना जिल्हा संघटन सचिव म्हणून उज्जैनकर यांनी निवड पत्र देऊन गौरवले। बोदवड तालुका कार्यकारिणी पुढील प्रमाणे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट अमोलसिंह परदेशी, उपाध्यक्ष श्री सुभाष सुरपाटणे, सचिव श्री ज्ञानेश्वर मोजे, संघटन सचिव श्री पुरुषोत्तम पाटील, सहसचिव श्री मंगल गायकवाड, सल्लागार डॉक्टर अविनाश घाटे, कोषाध्यक्ष श्री रामचंद्र बाडुजे, डॉक्टर संजय सुरपाटणे, सल्लागार श्री विजय माडी आदींना यावेळी नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले। उर्वरित कारणीतील पदाधिकाऱ्यांची नावे। केंद्रीय मानवाधिकार संघटनेची बोदवड कार्यकारिणी जाहीर। पाहूया बातमी सविस्तरपणे। केंद्रीय मानवाधिकार संघटना नवी दिल्लीची बोदवड तालुका कार्यकारिणी नुकतीच राष्ट्रीय संघटन सचिव श्री शिवचरण उज्जैनकर सर यांच्या अध्यक्षतेखाली घोषित करण्यात आली। या प्रसंगी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अजय पाटील, जिल्हा संघटन सचिव प्राध्यापक बीजी माडी, मुक्ताईनगर तालुका अध्यक्ष प्राध्यापक विनायक वाडेकर आदी उपस्थित होते। या प्रसंगी जळगाव जिल्हा कार्यकारिणीमध्ये प्राचार्य एस वराडे यांची जिल्हा सल्लागार म्हणून श्री मनोज दुलये यांना जिल्हा संघटन सचिव म्हणून उज्जैनकर यांनी निवड पत्र देऊन गौरवले। बोदवड तालुका कार्यकारिणी पुढील प्रमाणे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट अमोलसिंह परदेशी, उपाध्यक्ष श्री सुभाष सुपाटणे, सचिव श्री ज्ञानेश्वर मोजे, संघटन सचिव श्री पुरुषोत्तम पाटील, सहसचिव श्री मंगल गायकवाड, सल्लागार डॉक्टर अविनाश घाटे, कोषाध्यक्ष श्री रामचंद्र बाडुजे, डॉक्टर संजय सुरपाटणे, सल्लागार श्री विजय माडी आदींना यावेळी नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले। यावेळी उज्जैनकर यांनी केंद्रीय मानवाधिकार संघटनेचे राष्ट्रीय कार्याविषयी उपस्थितांना मार्गदर्शन केले। त्यानंतर प्राध्यापक डॉक्टर अजय पाटील व डॉक्टर अविनाश घाटे यांनीही या संघटनेविषयी व कार्याविषयी मार्गदर्शन केले। शेवटी प्राध्यापक बीजी माडी यांनी आभार व्यक्त केले। छळक बातम्या आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू। नेहमी बघत रहा KMTV।